महाराष्ट्र विधान परिषदेवरील नियुक्त्यांचे आदेश आम्ही राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना देणार नाही असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भातील याचिका शुक्रवारी फेटाळून लावली आहे. राज्यपालांना सल्ला देणं हे आमचं काम नाही असं न्यायालयानं याचिकादारांना सुनावलं आहे. विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त 12 जागांसाठी महाविकास आघाडी सरकारच्या वतीनं मंत्रिमंडळात शिफारस केलेल्या नावांची यादी राज्यपालांकडे पाठवण्यात आली होती. मात्र त्या नियुक्त्यांबद्दल कोश्यारी यांनी अद्याप काहीही निर्णय घेतलेला नाही. या पार्श्वभूमीवर लातूर येथील डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी ही याचिका दाखल केली होती. सरन्यायाधीश एन व्ही रमणा यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठानं सांगितलं की सर्वोच्च न्यायालय राज्यघटनेत परस्पर दुरुस्ती करू शकत नाही असं कोर्टानं म्हटलंय. दरम्यान राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहित विधानसभेचा अध्यक्ष लवकर नेमा अशी मागणी केली होती. त्याला उद्धव ठाकरेंनी देखील चोख प्रत्युत्तर दिलंय. विधानसभा अध्यक्षांची निवड योग्य वेळी करून विधानसभा अध्यक्षांच्या निवडीची तारीख आधीच निश्चित करणं योग्य नाही. कोरोनामुळे सदस्यांचे आरोग्याची खात्री झाल्यानंतर योग्य वेळेत ही निवड करण्यात येईल असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना पाठवलंय. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.